आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। शिक्षण सेवकांच्या प्रलंबित प्रश्नाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील शिक्षण सेवकांनी कणकवल इथं एकत्र येत जोरदार एल्गार पुकारला। शिक्षण सेवक कृती समितीच्या वतीनं आयोजित कॅन्डल मार्चला मोठ्या संख्येने शिक्षण सेवक, शिक्षक व विविध संघटनांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांच्या भावना या तीव्र आहेत। महाराष्ट्रातील शिक्षकांची अवहेलना करू नका, शिक्षण सेवकांची अवहेलना करू नका। 3 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत शिक्षण सेवकांना कोणत्याही प्रकारचे सहानुभूती दाखवत नाही। एखादा शिक्षण सेवक मरण झाल्यानंतर त्याच्या कुटुंबाचे हाल होत आहे आणि ते हाल एवढे न बघवण्यासारखे असतात।